गडद जांभळ भरल आभाळ मृगातल्या सावल्या. निसर्गाच्या अनंत रंगछटांनी रंगलेलं हे एक छोटंसं खेड पळसखेड. 60 दशकातले ह्या सर्व निसर्गाचे गहिरे रंग आपल्या कवितेत आणणारे ना. धो. महानोर यांचा जन्म ह्याच पळसखेडचा. महानोरांना निसर्गकवी म्हटलं तरी त्यांचं कवितेतलं निसर्गाचं रूपडं अतिशय वेगळं आणि रसरशीत आहे. प्रियकर आणि प्रेयसी यांच्या प्रीतीच्या विविध छटांचं रूपकात्मक पण अत्यंत तरल चित्रण त्यांच्या निसर्ग कवितेत आलं. प्रेमातले रुसवे फुगवे, एकमेकांविषयी ओढ, विरह, मनस्वी शृंगार, शारीरिक लगट, उन्मादक मिलन अशा साऱ्या प्रतिमांची एक गहिरी प्रतिमासृष्टी महानोरांच्या कवितेत उभी राहते. कलावंताच्या आयुष्यात घडणाऱ्या घटनांचे अनेक संदर्भ त्याच्या कलाकृतीत दिसतात. महानोर याला अपवाद नाहीत. आसपास घडणाऱ्या, मन विषण्ण करणाऱ्या, जगण्यावर परिणाम करणाऱ्या अनेक वादळांनी महानोरांची कल्पना बदलत गेली. त्यांचे हे व्यक्तिगत आणि सामाजिक कल्लोळ त्यांच्या नंतरच्या कवितेतून अधोरेखित झाले. तरीही महानोर निसर्गाशीच नातं घट्ट करताना दिसतात, कारण निसर्ग हाच त्यांचा श्वास आहे. या नभाने या भुईला दान द्यावे, या नभाने या भुईला दान द्यावे आणि ह्या मातीतुनी चैतन्य गावे. कोणती पुण्ये अशी येती फळाला, कोणती अशी पुण्ये येती फळाला, जोंधळ्याला चांदणे लखडून जावे. या नभाने या भुईला दान द्यावे, या नभाने या भुईला दान द्यावे आणि माझ्या पापणीला पूर यावे. पाहता ऋतुगंध कांती सांडलेली, पाहता ऋतुगंध कांती सांडलेली, पाखरांशी खेळ मी मांडून गावे. गुंतलेले प्राण ह्या रानात माझे, गुंतलेले प्राण ह्या रानात माझे, फाटकी ही झोपडी काळीज माझे. मी असा आनंदुनी बेहोश होता, मी असा आनंदुनी बेहोश होता, शब्दगंधे तू मला बाहूत घ्या. रानात रानात जांभूळ बनात, रानात रानात जांभूळ बनात, झडली श्रावण गाणी, गंधल्या मातीत पुनव उजट, अंकुरे लाख वितानी, नागड्या झाडांना लखडे पालवी, नागड्या झाडांना लखडे पालवी, स्वप्नील होऊन धुंद, पांगल्या नभात दाटली दरवळ, ओठात रुतले छंद, सांजल्या मनात, सांजल्या मनात जाणीव जागली, लेऊन मोत्याचा तुरा, क्षितिज वाटेत सांडल्या चांदण्या चांदण्या चांदण्या, होऊन सोन फुलोरा, होऊन सोन फुलोरा. मन चिंब पावसाळी झाडात रंग ओले, मन चिंब पावसाळी झाडात रंग ओले, घनगर्द सावल्याने आकाश वाकलेले, पाऊस पाखरांच्या पंखात थेंब थेंबी, पाऊस पाखरांच्या पंखात थेंब थेंबी, शिडकाव संथ येता पाने निळी कुसुंबी, घरट्यात पंख मिटले झाडात गर्द वारा, गात्रात कापणारा ओला फिका पिसारा, रानात एक कल्ली सुनसान सांजवेळी, रानात एक कल्ली सुनसान सांजवेळी, डोळ्यात गलबताच्या कुठल्या उजाड गावी, मन चिंब पावसाळी घरट्यात मोडलेले, मन चिंब पावसाळी घरट्यात मोडलेले, घनगर्द सावल्या आकाश वाकले, घनगर्द सावल्या आकाश वाकले.
आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर, आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर, या जांभऱ्या गर्दीत मांडून इवले घर, आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर, आम्ही ठाकर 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 या रानाची पाखर पाखर, आम्ही ठाकर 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 या रानाची पाखर पाखर, आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर. ह्या पिकल्या शेतावर तिच्या आबालाचा चर, या डोंगर वस्तीवर बोल शंभूची पाखर, तिच्या पंखात पंखात तिच्या पंखात पंखात नांदतो या संसार, आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर, आम्ही ठाकर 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 या रानाची पाखर पाखर, आम्ही ठाकर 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 या रानाची पाखर पाखर, आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर. आल्या बरसाती घेऊन मेघ मल्हाराची धून, त्या शिंगल्या झाडांना बांधले पैंजण, चांदण्या गोंधून चांदण्या गोंधून धरली या झालर, आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर, या जांभऱ्या गर्दीत मांडून इवले घर, आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर, आम्ही ठाकर